सामवेद आणि वर्गाचे मुख असणारे अथर्ववेद, वेदांचे अधिपती त्रैलोक्य रहस्य जाणतात. तर पाहूया वेदश्री, आम्हा दोघांमध्ये वाद सुरू आहे. आता तुम्हीच सांगा, आम्हा दोघांमध्ये कोण परब्रह्म आहे ते? परब्रह्म तुमच्यामध्ये हो, सर्व व्यापी असणारा निर्गुण निराकार शिवशंकर परब्रह्म आहे. तुम्ही त्याचे अज्ञाधारक मायांकुर आहात. मान्य नाही, मलाही मान्य नाही. तुम्ही दोघेही मराठी आहात, शिवाचे अंकुर आहात. त्यामुळे शिव हाच एक निर्गुण परब्रह्म आहे. खोटं आहे सर्व, खोटं आहे सर्व. शिवाच्या इच्छेमुळे ह्या विश्वाची उत्पत्ती होते. त्यानेच तुम्हाला या सृष्टी उत्पत्तीच्या कार्यासाठी योजले नाही. तुम्ही शिवाच्या आज्ञेतच कार्य करता, याचे तुम्हाला ध्यान कसे नाही? शिवच परब्रह्म आहे. तुम्ही चारी वेदांनी आमच्या मनाविरुद्ध उत्तर दिले आहे. हो, मनाविरुद्ध उत्तर दिले आहे. मनाविरुद्ध नाही, सत्य तेच आहे. आणि ते तुम्हाला मान्य नसेल तर ओंकार प्रणव तेच आहेत. त्यांना विचारून पहा. कोण ओंकार प्रणव? हो, आणि त्यांना तरी माहित असेल का की ती हे तुमच्या सारखेच? ओंकार प्रणव कुठे आहे? ओंकार प्रणव हा? चारी वेदांनी तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले. हे सत्य आहे. सृष्टीचा संवारक परमात्मा स्वरूप सकल साक्षी शिवशंकर आहे. उत्पत्ती आणि प्रलय ही तुमची कामे आहेत. आणि ते म्हणजे ब्रह्मांड नव्हे. ब्रह्मांड तर शिवाच्या अधीन आहे. ब्रह्मांड शिवाच्या अधीन आहे. हे भाषा असत्य आहे. महादेव श्रेष्ठ नाही, मीही तेच म्हणतो. नारायण. मायेच्या लोभात आपण दोघेही गुरबडत चालला आहात. महातपस्वी ऋषींचा आपण धिक्कार केला का? वेदांचे हे म्हणणे तुम्हाला पटले नाही. नाहीच पटले. साक्षात महादेवाच्या प्रणव रूपालाही तुम्ही ओळखू शकला नाही. याचाच अर्थ तुमच्या मनात मायेचा सावट आहे हे नक्की. म्हणूनच तुम्ही परमात्म्याला ओळखू शकला नाही. म्हणजे तुलाही तेच सत्य वाटत आहे?